विया मराठी या ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्दी, खोकला, छातीमध्ये साठलेला संपूर्ण कफ दूर करण्यासाठी अतिशय रामबाण घरगुती उपाय पाहणार आहोत. जर तुम्हालाही सर्दी खोकला झाला असेल तर एकदा नक्कीच हा घरगुती उपाय करून पहा. मित्रांनो, सर्दी, कफ, खोकला आपल्या छातीत साठलेला संपूर्ण कफ बाहेर काढण्यासाठी हा उपाय कसा, कधी, केव्हा, हा उपाय करण्यासाठी कोणत्या साहित्याची गरज आहे, तो उपाय कसा करायचा, कशा पद्धतीने तो उपाय केल्यानंतर आपल्या या समस्या दूर होतील ते आपण बघूयात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 3 वस्तूंची गरज आहे मित्रांनो. या तीनही वस्तू अगदी घरच्या घरी आपल्याला सहज उपलब्ध होतात. त्यापैकी पहिली वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे एक मध्यम आकाराचा पांढरा कांदा, 3 कप पिण्याचं पाणी आणि चवीपुरती साखर आपल्याला यासाठी लागणार आहे. तर यासाठी तर या तीनही वस्तूंचं आपल्याला करायचं काय आहे ते आपण पाहूयात. पहिल्यांदा आपण मध्यम आकाराचा पांढरा कांदा जर यासाठी तुम्ही घेतलात तर याचा रिझल्ट तुम्हाला लवकरच आणि मुळापासून सर्दी, कफ, खोकला दूर होऊन जातो. तर तो कांदा घेऊन तो बारीक चिरून घ्यायचा आहे चाकूच्या सहाय्याने. कांदा चिरून झाल्यानंतर 3 कप पाणी, हे 3 कप पाणी मोजूनच घ्यायचं आहे. ते एका पातेल्यामध्ये घेऊन हा चिरलेला कांदा त्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये टाकल्यानंतर हे जे पाणी आहे हे आपण गॅसच्या सहाय्याने उकळून घ्यायचं. हे पाणी 3 कपाचं 2 कप होत नाही आणि पाण्याचा जो रंग आहे त्या पिवळा होत नाही तोपर्यंत उकळायचं आहे आणि त्यात चवीपुरती साखर टाकायची आहे. तर पाण्याचा रंग पिवळा झाल्यानंतर ते गाळणीच्या सहाय्याने एका कपामध्ये किंवा ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. मित्रांनो, हा उपाय इतका जबरदस्त आहे की तुम्हाला 100% रिझल्ट मिळणारच. त्यानंतर सर्दी, खोकला, छातीत साठलेला संपूर्ण कफ मोकळा करण्यासाठी आपला काढा हा तयार होणार आहे. तर आता या काढ्याचा वापर कसा करायचा हे आपण पाहूयात. तर मित्रांनो, याचा वापर लहान मुलांनी 1 चमचा आणि मोठ्या माणसांनी 2 ते 3 चमचे दिवसभरातून 3दा सेवन करायचे आहेत. सेवन करत असताना प्रत्येक वेळेस हा काढा गरम करायचा किंवा कोमट करूनच त्याचं सेवन करायचं. मित्रांनो, हा काढा सेवन केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जो कफ आहे तो वॉमिट होऊन, उलटी होऊन किंवा मध्ये तो बाहेर निघून जाणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.